Hello, welcome student. Welcome to the online digital biology class. And in the last previous lecture, we are starting with a new topic of new 12th standard syllabus called as reproduction in plant. कालच्या टॉपिक मध्ये आपण स्ट्रक्चर ऑफ फ्लावर याच्या बाबतीतली पूर्ण माहिती घेतली होती आणि याच्या बाबतीत मी एक तुम्हाला छोटंसं होमवर्क सोडवायला लावलं होतं. आय होप तुम्ही ते सगळ्यांनी केलं असेल. होमवर्क जर का तुम्ही केलं असेल, तुमच्या समरी बुकला जर का तुम्ही लिहिलं असेल, तर मग पटकन आपण ते चेक करून घेऊया. काल सांगितल्याप्रमाणे एक छोटंसं होमवर्क तुमच्या सगळ्यांसाठी दिलं होतं मी, आणि त्या होमवर्कमध्ये तुम्हाला 4 क्वेश्चन्स दिलेली होती मुख्यतः. त्यातला पहिला क्वेश्चन्स होता, त्याची मी आन्सर की तुम्हाला देतोय. तुम्ही पटकन ती चेक करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला आपल्या नोटबुकमध्ये आपण जे शोधलेले उत्तर आहे ती करेक्ट आहे का ते आपल्याला शोधायसाठी मदत होईल. पहिला क्वेश्चन, त्यातला पहिला पार्ट, त्यातलं पहिलं विचारलं होतं, एखाद्या फ्लावरमध्ये स्टेमन म्हणजे अँड्रोशियम, ज्याला आपण पोलन ग्रेन किंवा अँथर म्हणतो, हे जेव्हा फ्यूज असतात त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात सायनोड्रियस स्टेमन्स. फ्यूज स्टेमन इट इज कॉल्ड सायनोड्रियस. इट इज अ टर्म विच इज यूज. हे शब्द तुम्हाला नीटच्या किंवा MST CETच्या जेव्हा पेपर्स येतात, जेव्हा MCQ येतात, तेव्हा तुम्हाला सायनोड्रियस दिलेलं राहील. म्हणजे तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे की जेव्हा स्टेमन्स फ्यूज असतात तेव्हा त्याला टर्म यूज करतात सायनोड्रियस. दुसरं विचारलं होतं, स्टेमन्स आर फ्री, म्हणजे जेव्हा अँथर वेगवेगळे असतात तेव्हा त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात पोलॅन्ड्रियस. सायनोड्रियस आणि पोलॅन्ड्रियस या 2 टर्म्स आहेत ज्या तुम्हाला पहिल्या क्वेश्चनमधल्या पहिल्या आणि दुसऱ्या क्वेश्चनमध्ये मी विचारले होते. तिसरं काय विचारलं होतं? तिसरं विचारलं होतं कार्पेल म्हणजे ओव्हरी. सगळ्यांना माहिती आहे, कार्पेल जेव्हा फ्यूज असते त्याला म्हणतात सिनकार्पस. हा टर्म यूज केला जातो, सिनकार्पस. कधी कधी तुम्हाला प्रश्नात विचारतात, व्हॉट इज मीन बाय सिनकार्पस ओव्हरी? सिनकार्पस मीन्स कार्पल फ्यूज. आणि काही फ्लावर्समध्ये ही फ्री पाहायला मिळते, फ्री ऐकायला मिळते, म्हणजे फ्री आहे असं समजायला मिळते, तर त्याला म्हणतात ॲपोकार्पस. म्हणजे जेव्हा ओव्हरीचे कार्पेल्स वेगवेगळे असतात तेव्हा फ्री असतात तेव्हा त्याला आपण ॲपोकार्पस म्हणतो. त्याच्या अंतर्गत जर का पाहिलं असेल तर मी एक क्वेश्चन नंबर 2 पण तुम्हाला सांगितला होता, आणि या क्वेश्चन नंबर 2 मध्ये सुद्धा असे 4 प्रश्न दिलेले होते. ते पटकन पाहू. इथे जसं स्टेमन विचारलं, इथे तुम्हाला सेपल्स विचारले होते. सेपल्स आणि पेटल्स पटकन फरक समजतो. पेटल्स, पाकळ्या, पी वरून पेटल्स, पी वरून पाकळ्या. फुलांना पाकळ्या असतात, त्याला पेटल्स म्हणतात. आणि जो ग्रीन कलरचा पार्ट मी फोटोसिंथेसिससाठी यूज होतो असं सांगितलं होतं, फ्लावरचा खालचा पार्ट जो ग्रीन कलरचा आहे, जो फोटोसिंथेसिससाठी यूज होतोय, याला आपण म्हणतो सेपल्स आर फ्यूज. आणि फ्यूज सेपल्सच्या रिगार्डिंग जेव्हा आपण पाहिलं होतं, सेपल्स फ्यूज असतात त्याला गायनोसेपलस म्हणतात. जेव्हा सेपल्स फ्री असतात त्याला पॉलिसेपलस म्हणतात. पेटल्स म्हणजे पाकळ्या जेव्हा फ्यूज होतात, म्हणजे सगळ्या पाकळ्या एकमेकाला जॉईंट असतील, तेव्हा त्याला गॅमोपेटलस म्हणतात. आणि जेव्हा पेटल्स फ्री असतात त्याला पॉटिपेटलस म्हणतात. असे 2 मुख्य प्रश्न विचारले होते. काही लोकांना याची उत्तर सापडली असतील, काही लोकांना नसतील सापडली तर हे आन्सर की वरनं पटापट तुम्ही लिहून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या टर्म ज्या नाही मिळाल्या त्याच्यासाठी मी हे तुमच्यासाठी सोल्युशन दिलेलं आहे, की दिलेलं आहे. आणखी एक 2 तिसरा नंबरचा क्वेश्चन दिला होता, तो म्हणजे असेक्शुअल आणि सेक्शुअलचा टेबल आहे. तो खूप इझी आहे, तो कदाचित तुम्ही सगळ्यांनी सॉल्व्ह केला असेल. आणि लास्ट क्वेश्चन दिला होता की जो तुम्हाला एक फ्लावरचं डिस्क्रिप्शन लिहायचं होतं. तुम्ही ते प्रॅक्टिकल बुकमध्ये फ्लावर काढू शकता, ते लिहू शकता, किंवा तुम्ही तुमच्या समरी बुकमध्ये लिहिलं तरी चालेल. हे सगळं झालं होमवर्कच्या बाबतीत. म्हणजे ह्या जो 2 नंबरचा होमवर्क दिलं होतं मी, त्याची ही आन्सर की आहे ही सगळ्यांनी व्यवस्थित आपल्या समरी बुकमध्ये उतरून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे नेक्स्ट टॉपिक येतील त्याच्यामध्ये आपल्याला इझी जाईल. मग चला तर मग आपण नेक्स्ट आपल्या 5व्या लेक्चरला सुरू करतोय. आणि हा 5व्या लेक्चरला जेव्हा सुरू करतोय तर या 5व्या लेक्चरमध्ये जे टॉपिक येत आहेत ते खालील पद्धतीने आहे. एक एक करत पाहू आपण. आज जो आपला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे त्याला म्हणतात मायक्रोस्पोरोजेनिसिस. मायक्रोस्पोर, इट इज अ वर्ड विच इज यूज इन अ NCERT बुक फॉर द नेम ऑफ अँथर. अँथरला जे नाव दिलं गेले आहे त्याला म्हणतात मायक्रोस्पोर. आणि हे जे प्रोडक्शन आहे त्याला म्हणतात जिनेसिस. सगळ्यांना माहिती आहे ऑर्गॅनोजेनेसिस, ऑर्गन फॉर्म मध्ये, जिनेसिस मीन्स फॉर्म. जेव्हा अँथरमध्ये मायक्रोस्पोर म्हणजे पोलन ग्रेन जेव्हा फॉर्म होतात त्या प्रोसेसला म्हणतात मायक्रोस्पोरोजेनेसिस. मग आता हीच मायक्रोस्पोरोजेनेसिसची प्रोसेस आता आपल्याला चांगल्या पद्धतीने अंडरस्टँड करायची आहे. तर सगळ्यांना माहिती आहे की आपण काय पाहतोय, तर आपण रिप्रोडक्शन इन फ्लावर पाहतोय. रिप्रोडक्शन इन प्लांटच्या अंतर्गत रिप्रोडक्शन इन फ्लावर पाहतोय. फ्लावर आपण अँड्रोशियम किंवा जनरली अँड्रोशियम प्लांटच्या अंतर्गत हिबिस्कसचं फ्लावर घेतलं आहे. आणि सगळ्यांना पाहिल्याप्रमाणे जे हिबिस्कसचं फ्लावर असतं त्याला पेटल्स असतात, आणि त्याच्यातला जो मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे त्याला म्हणतात अँथर.
अँथर हा त्याच्यातला मेन रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे आणि त्याच अँथर बद्दलची आता आपण डिटेल माहिती करून घेऊ. जनरली काय आहे तर अँथर जेव्हा तुम्ही तुमच्या त्या फुलाच्या स्ट्रक्चरमध्ये पाहता तर तुम्हाला इझिली पाहायला मिळते की जनरली हे अँथर एक अशा फिलामेंट फॉर्ममध्ये आणि अशा बायलोब स्ट्रक्चरमध्ये असते. हे दोन लोब आहे, एक आणि दोन, आणि हे फिलामेंटला हे जिथे अटॅच असतात हे आहे अँथर. आता मी काय केलं, या अँथरला एका ट्रान्सवर्स सेक्शननी कट केलं. म्हणजे जर का त्याला असं उभं कापलं तर हा टियस ऑफ अँथर म्हणजे ट्रान्सवर्स सेक्शन ऑफ अँथर. म्हणजे याला कट केल्यानंतर याच्यात दोन चेंबर्स आहे, म्हणजे असे दोन लोब आहेत आणि या दोन लोबच्या अंतर्गतचे चार चेंबर येतात. म्हणजे हे एका लोबमध्ये, हे एका लोबमध्ये, म्हणजे एक लोब हा, एक लोब हा. आपण या पार्टला आपण असं झूम करून पाहतो, लक्षात घ्या. म्हणजे कुठल्याही अँथरच्या अंतर्गत हा जो पार्ट आहे अँथर, ज्याला आपण आता बायलोब स्ट्रक्चर म्हटलं, इथे हे फिलामेंट लागलेली आहे, हा अँथर याला ट्रान्सव्हर्सल सेक्शन कट केल्यानंतर आपल्याला ही इमेज पाहायला मिळते. आणि जनरली बोर्डात ह्याच इमेजवर सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात. कॉम्पिटिटिव्हलाही विचारले जातात आणि स्टेट बोर्डातही विचारले जातात. कशाच्या संदर्भात आहे ही आहे टियस ऑफ अँथर. काही लोकांना ओळखायचं रिगार्डिंग कठीण जात असेल तर ज्याच्यात चार चेंबर दिसतात आणि हे स्ट्रक्चर दिसत असेल तर हे दुसरं तिसरं काही नसून अँथरचं स्ट्रक्चर आहे. मग याच अँथरच्या बाबतीतली आपण आता पुढची इनिशिएशन करू, म्हणजे आपल्याला या अँथर बद्दलची सगळी माहिती घ्यायची आहे. मग आता आजचा क्लास जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह आणि इम्पॉर्टंट होणार आहे, म्हणून खूप मायन्यूटली लक्ष घाला, सगळ्या गोष्टींवर लक्ष घ्या, म्हणजे तुम्हाला हा जास्तीत जास्त लवकरात लवकर समजायला मदत होईल आणि सगळे पॉईंट तुमचे इझिली कव्हर होईल. चला तर मग आजचे पॉईंट बघू. याच्या अंतर्गत जे पॉईंट्स येतात ते खालील पद्धतीने आपण आज पाहणार आहे. स्ट्रक्चर ऑफ अँथर म्हणजे या अँथरचं स्ट्रक्चर. सगळ्यांना माहिती आहे की हा मेल पार्ट आहे, फ्लावर मधला मेल पार्ट, बरोबर. मग फ्लावर मधला मेल पार्ट बद्दल जेव्हा आता आपण बोलतोय तर त्याच्या बाबतीतली आता डिटेल माहिती घेऊ. नंबर 1, अँथर जनरली डायोसियस, त्याला दोन लोब असतात, एक आणि दोन. पॉइंट क्लिअर. पहिला पॉइंट, अँथरला दोन लोब असतात, एक इथून इतका एक लोब, इथून इतका दुसरा लोब, एक आणि दोन. नंबर 2, इट इज टेट्रास्पोरॅजिनेटेड. टेट्रा म्हणजे चार, स्पोरोजिनेटेड म्हणजे याच्यात चार चेंबर आहे. मी इथे नंबर करून मार्क करतो. चेंबर नंबर 1, चेंबर नंबर 2, चेंबर नंबर 3 आणि चेंबर नंबर 4, असे चार चेंबर आहे. इट इज टेट्रास्पोरोजिनेटेड, चार चेंबर. देन नेक्स्ट, इट इज मायक्रोस्पोरोजिनेट पोलन सॅक. मायक्रोस्पोरोजिनेया म्हणजे याला पोलन सॅक म्हणतात. याच्यात जे जसे त्याला चार चेंबर तुम्ही नाव दिलं आहे, या चार चेंबरला पोलन सॅक पण म्हणतात. पोलन सॅक का बरं? कारण पोलन ग्रेन ज्या सॅक मध्ये राहते म्हणून त्याचं नाव आहे पोलन सॅक. पोलन ग्रेन कुठे राहतात? या सॅक मध्ये, त्या सॅक मध्ये राहतात म्हणून याचं नाव आहे पोलन सॅक. इन शॉर्ट त्याला मायक्रोस्पोरॅन्जिया सुद्धा म्हणतात. नावं लक्षात ठेवा. बायोलॉजीमध्ये काही लोकांना नावांच्या संदर्भात काही कठीण जात असेल तर त्या नावाच्या मिनिंगवर जायचं. इथे काय सांगितलं? मायक्रोस्पोरोजिनिसिस म्हणजे मायक्रोस्पोर तयार होणे. मायक्रोस्पोर म्हणजे काय? मायक्रोस्पोर म्हणजे पोलन ग्रेन. मायक्रोस्पोरॅन्जिया म्हणजे काय? पोलन सॅक्स. वर्डिंग तेच आहे. जिनिसिस फॉर्मेशन, सॅक, जिया इट इज रिगार्डिंग विथ अ सॅक. हे पोलन सॅक्स. त्याच्यानंतर जर का पाहिलं असेल तर हे पोलन सॅक्स समजले की चार पोलन सॅक्स आहे. जनरली याच्यात दोन लोब पडतात, चार चेंबर पडतात. मग आता इट कन्सिस्ट ऑफ 2 पार्ट. याचे मुख्यतः दोन भाग पडतात. मग त्या भागाबद्दल पाहू. हा जो तुम्हाला पाहायला मिळालेला जो अँथर आहे याचे जे दोन मुख्य भाग आहे त्याच्या बाबतीत सांगतो की जनरली याचे जे दोन मुख्य भाग आहे या दोन पार्ट्सच्या रिगार्डिंग आता आपण बोलूया. एक, याच्यातली पहिला जो मेन पार्ट आहे याला म्हणतात अँथर वॉल. ही जी बाहेरून दिसते, हा जो पार्ट तुम्हाला दिसतो एक्सटर्नल एपिडर्मिस, हा जो एक्सटर्नल पार्ट आहे याला आपण अँथर वॉल म्हणतो. आणि याच्यातला जो दुसरा पार्ट आहे याला म्हणतात पोलन सॅक्स, ज्याच्यात हे राहतात. म्हणजे अँथर मध्ये मुख्यतः दोनच भाग पडतात. एक अँथर वॉल ही बाहेरची आणि दुसरं पोलन सॅक ज्याच्या आतमध्ये पोलन ग्रेन राहतात. त्यातल्या आता आपण पहिले अँथर वॉल बद्दल बोलू. ही अँथरची वॉल कशी आहे? नंबर 1, अँथर वॉलला जनरली या अँथरच्या ज्या वॉल्स आहे, या भिंती आहे, जनरली या 4 पार्ट मध्ये डिवाइड होतात. त्यातली पहिली जी वॉल आहे अँथरची पहिली वॉल, हिचं नाव आहे एपिडर्मिस. सगळ्यांना माहिती आहे कोणत्याही वस्तूच्या आउटर लेअरला आपण एपिडर्मिस म्हणतो. आपल्या स्किनच्या बाहेरची लेअर एपिडर्मिस, अँथरची बाहेरची वॉल एपिडर्मिस, पहिली आउटर लेअर. ही आउटर लेअर झाल्यानंतर आतमध्ये
इपिडर्मिसच्या आतमध्ये जी लेअर आहे तिला म्हणतात एंडोथेसियम. एंडोथेसियम इट इज अ सेकंड मोस्ट वॉल, इट इज कॉल्ड एज एंडोथेसियम, दुसरी वॉल. त्याच्या आतमध्ये जर का थोडंसं गेलं तर त्याच्या आतमध्ये तुम्हाला इथे मिडल लेअर पाहायला मिळते. इट इज थर्ड नंबर मिडल लेअर. ही ऑरेंज कलरची इथे मिडल लेअर पाहायला मिळते 3 नंबरवर. आणि 4 नंबरची जी वॉल आहे इन शॉर्ट इट इज कॉल्ड एज टॅपेटम. आणि इन शॉर्ट तुम्हाला याच्यापेक्षा छानपैकी मस्त क्लिअरली इथे जर दिसत नसेल तर तुमच्या पुस्तकातली जी डायग्राम आहे त्याच्यात आतमधली वॉल टॅपेटम, मधातली वॉल मिडल लेअर, याला इपिडर्मिस आणि याच्या आतमध्ये हे एंडोथेसियम, हे 4 वॉल दिसतात. 1 2 3 4 या 4. आणि या 4 वॉलचं काहीतरी फंक्शन आहे. पटकन आपण फंक्शन्सकडे लक्ष देऊ. नंबर 1 इपिडर्मिसचं पहिलं फंक्शन आहे इट इज प्रोटेक्टिव्ह लेअर. सगळ्यांना माहिती आहे सगळ्यात महत्वाचं आपलं ऍसेट काय आहे. ऍसेट म्हणजे आपली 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 वस्तू किंवा आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय पोलन ग्रेन्स. रिप्रोडक्शनसाठी आवश्यक आहे पोलन ग्रेन्स आणि ओव्ह्यूल्स. मग हे सगळ्यात मोठं ऍसेट आहे ना आपलं. ऍसेट म्हणजे मौल्यवान वस्तू. याला प्रोटेक्शन करण्यासाठी जी लेअर असते ती आहे इपिडर्मिस. 2 नंबरची लेअर आहे एंडोडर्मिस. ही कॉमन लेअर आहे फॉर ऑल सॅक्स. ही लेअर सगळ्या सॅक्स मध्ये तिला सगळ्या सॅक्सला कव्हर करते. कॉमन लेअर, इट इज कॉमन लेअर. एंडोथेसियम इट इज अ कॉमन लेअर फॉर ऑल सॅक्स. 4 सॅक्स असतात जनरली, आपण त्याला म्हणतो 4 चेंबर. या पॉलन ग्रेनच्या सॅक्स मध्ये ही कॉमन असते. नंबर 3 मिडल लेअर. ही जी मधातली लेअर आहे म्हणजे ही दोघांच्या मधातली इट इज कॉल्ड एज डिजनरेटिव्ह लेअर. ही डिजनरेटिव्ह आहे. डिजनरेटिव्ह म्हणजे ही ऑटोमॅटिकली काही कालांतराने डिजनरेट होऊन जाईल. का हे मर्ज होते आणि मर्ज होऊन या 2 सेलला एकच सेलमध्ये कन्वर्ट होते. ही मर्ज होते आणि इथून मग एक सेल फॉर्म होतो आणि याच्यातून हे जेव्हा मॅच्युअर्ड पोलन ग्रेन आहे ते बाहेर पडते. इट इज कॉल्ड एज डिजनरेटिव्ह. मिडल लेअर इट इज कॉल्ड एज डिजनरेटिव्ह वॉल. इट गेट डिजनरेट अँड मर्ज. आणि चौथी जी वॉल आहे जी सगळ्यात महत्वाची आहे त्याचं नाव आहे टॅपेटम. इट इज न्यूट्रेटिव्ह इन फंक्शन अँड इट फॉर्म अ एक्झाईम. ही जी टॅपेटमची वॉल आहे इथे तुम्हाला क्लिअरली दिसत असेल ऑरेंज कलर मध्ये, ठीक आहे. ही टॅपेटमची वॉल ही न्यूट्रेटिव्ह इन नेचर आहे. सगळ्यांना माहिती आहे की पोलन ग्रेनला ग्रो करायसाठी काहीतरी लागेल, कोणीतरी त्याची मदत करेल. तो कोण मदत करते तर टॅपेटम. वॉल ऑफ टॅपेटम इट हेल्प्स इन न्यूट्रिशन फंक्शन. इट ऑल्सो मेक अ एक्झाईम लेअर. पोलन ग्रेनला एक एक्झाईमची बाहेर लेअर असते. ही काटे काटे असलेली लेअर आहे, ही एक्झाईम लेअर आहे, ती पण टॅपेटम फॉर्म करतो. हा जो सगळा रोल आहे पोलन ग्रेन मध्ये टॅपेटम काय करते, ही एक्झाईम वॉल फॉर्म करते. हे सगळ्यात पहिले ज्या सायंटिस्टनी शोधून काढलं त्याचं नाव आहे ओबेसिन. याचा रोल शोधून काढला त्या सायंटिस्टचं नाव आहे ज्यांनी हे सगळंच्या सगळं शोधून काढलं. म्हणजे आता आपण जे सगळ्यात महत्वाचा पार्ट पाहतोय या टॉपिकच्या अंतर्गत तो म्हणजे पोलन ग्रेन. सगळ्यांना माहिती आहे फुलं. सगळ्यांना एकदम पटकन एकदा आपण ओव्हरलुक करून घेऊ. हे जे आपलं फ्लावर आहे या फ्लावर मध्ये आपण काय पेटल्स पाहिले होते. इथे पाहिलं होतं स्टिग्मा, इथे स्टाईल, ही ओव्हरी. ओव्हरीच्या आतमध्ये इथे जो फिलामेंट्स आणि अँथर. आणि या पार्टच्या अंतर्गत आपण जो पार्ट पाहतोय तो दुसरा तिसरा काही नसून हा जो अँथर आहे त्या अँथरला आपण झूम इन करून म्हणजे या पार्टला आपण झूम इन करून पाहतो. हा आपला प्रोडक्टिव्ह पार्ट. आय होप तुम्हाला सगळ्यांना समजलं असेल कशा बाबतीत बोलतोय आपण. अँथर बद्दल आपण टीएस ऑफ अँथरचं स्ट्रक्चर डिस्कस करतोय. सगळ्यांना माहिती की जनरली अँथर 2 लोबचं असते. त्याच्यात 4 चेंबर्स असतात. त्याच्यानंतर त्याचे 2 पार्ट पडतात. पहिल्याला म्हणतात अँथरची वॉल आणि दुसऱ्याला म्हणतात पोलन सॅक्स. हे पोलन सॅक्स आणि अँथर वॉल. त्या 4 वॉल्स आहेत एंडो, एपिडर्मिस, एंडोथेसियम, मिडल लेअर आणि टॅपेटम. सगळ्यांचे रोल्स आणि महत्त्वाचे पॉईंट तुमच्या तिथे दिलेले आहे. व्यवस्थितरित्या पुस्तकाच्या पेज नंबर 3-4 मध्ये वाचायचं म्हणजे जेणेकरून हे याच्यातले काही पॉईंट्स आपल्याला आपल्या नोटबुकमध्ये आणि समरी बुकमध्ये हे जे मी शिकवले हे पॉईंट तुम्हाला तिथे लिहायला सोपं जाईल. याच्यावर प्रश्न कसा येईल, एक्सप्लेन अँड डिस्क्राईब द स्ट्रक्चर ऑफ टीएस ऑफ अँथर. मग अँथरचं स्ट्रक्चर विचारलं तर हे सगळे पॉईंट्स तुम्हाला स्टेट बोर्डच्या पुस्तकाच्या अंतर्गत लिहावं लागेल. ओके, आय होप तुमच्या सगळ्यांना हे समजलं असेल. जर का हे समजलं असेल तर मग आपण आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे जायला काही हरकत नाही किंवा नेक्स्ट पॉईंट आपण डिस्कस करायला काही हरकत नाही.
तो म्हणजे त्याच्यातला नेक्स्ट मुद्दा तो म्हणजे काय, स्ट्रक्चर ऑफ पोलन ग्रेन. सगळ्यांना माहिती आहे की आता आपण टीएस ऑफ अँथर, सगळ्यांना माहिती आहे की अँथर मध्ये पोलन ग्रेन्स फॉर्म होतात, बरोबर. म्हणजे अँथर हे मदर आहे आणि याच्या आतमध्ये छोटे छोटे पिल्लू तयार होणार आहे. आणि पिल्लू म्हणजे काय, तर हे पोलन ग्रेन्स. मग हेच पोलन ग्रेन्सच्या तयार होण्याच्या प्रोसेसला स्ट्रक्चर ऑफ पोलन ग्रेन्स, आणि जिथे पोलन ग्रेन्स फॉर्म होतात त्या प्रोसेसला म्हणतात मायक्रोस्पोरोजेनिसिस. ते आता आपण डिस्कस करू. सगळ्यात पहिले सगळ्यांना माहिती असल्याप्रमाणे हे डेसिजन्स ऑफ अँथरचं पिक्चर्स तुमच्या पुस्तकात आहे. जेव्हा अँथर मध्ये हे जे टिश्यूज आहे, हे जे पोलन ग्रेन्स आहे, हे पोलन ग्रेन मॅच्युअर्ड होतात. मॅच्युअर्ड झाल्यानंतर हे जे सांगितल्याप्रमाणे 4 चेंबर्ड आहे, हे 4 चेंबर्ड एकाच चेंबरचं फॉर्म करतात. म्हणजे 4 चेंबरचे जनरली या 2 लोबमध्ये फॉर्म होतो. आणि इथे सांगितल्याप्रमाणे ही लेअर मर्ज होते, डिजनरेट होते आणि इथून पोलन ग्रेन्स सगळे इकडे स्प्रेड होतात. आणि सगळ्यांना माहिती आहे पोलन ग्रेन म्हटलं की पुढचा टप्पा येतो पोलन ग्रेन नंतर पॉलिनेशन. पॉलिनेशन विंडच्या माध्यमातून किंवा इन्सेक्टच्या माध्यमातून होतं. मग आपल्याला हेच पोलन ग्रेनचं स्ट्रक्चर पाहायचं आहे. मग आता त्याला चांगल्या पद्धतीने समजून घेऊ की हे पोलन ग्रेनचं स्ट्रक्चर कसं असते. थोडक्यात पाहू. सगळ्यात पहिले त्याची स्ट्रक्चरच्या बाबतीतली माहिती काढू. आता इथे स्ट्रक्चरचे काही पॉईंट्स येतील, याच्याकडे कॉन्सन्ट्रेशननी लक्ष द्या, कारण या स्ट्रक्चरवर सगळ्यात जास्त नीटमध्ये आणि कॉम्पिटिटिव्हमध्ये सगळ्यात जास्त प्रश्न येतात. आणि आजचं होमवर्क पण याच पॉईंटच्या अंतर्गत आहे. म्हणून जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला या पॉईंटच्या अंतर्गत सगळे मुद्दे इझिली क्लिअरली कळेल. चला तर मग सगळ्यात पहिले पाहू की याचं स्ट्रक्चर. जसं इथे स्ट्रक्चर सांगितलं जाते आपण तसं एक स्ट्रक्चर काढून पाहू. म्हणजे हा जो पोलन ग्रेन आहे याच्यातून जे पोलन ग्रेन निघतात हे मी इथे तुम्हाला या पोलन ग्रेनचं, हा जो छोटासा पोलन ग्रेनचा आहे, इथे तुम्हाला एक झूमिंग स्ट्रक्चर काढून दाखवतो की पोलन ग्रेन कसं असेल. हा एक स्पेरिकल स्ट्रक्चर आहे, म्हणजे हा गोल आकाराचा आहे. ओके, पहिला पॉईंट, इट इज स्पेरिकल इन स्ट्रक्चर. तुम्हाला लिहावं लागेल त्याच्या स्ट्रक्चरच्या बाबतीत. नंबर 2, इट इज आउटर लेअर इज थिक वॉल. याची जी बाहेरची भिंत आहे ती जाड आहे. म्हणजे चला आपण क्लिअरली करू की ही जाड आहे. 2-3 त्याला राऊंड ऑफ मारू. जाड आउटर थिक वॉल असते आणि या थिक वॉलला नाव दिलं आहे एक्झाइन. आउटर वॉल आउटर आहे आणि ही थिक पण आहे. आउटर थिक वॉल एक्झाइन. चला 2 पॉईंट संपले. तिसरं काय म्हणतो स्ट्रक्चरच्या बाबतीत, तिसरा म्हणतो की याची इनर लेअर, याच्या आतमधली लेअर आहे म्हणजे ती थिन असते. मग जनरली आपण थोडीशी दुसऱ्या कलरच्या पेननी काढू म्हणजे तुम्हाला ती अंडरस्टँड करायला थोडंसं इझी गेलं पाहिजे. म्हणून मी थोडासा कलरचा पेन चेंज करतोय. इथे ग्रीन कलर कदाचित तुम्हाला दिसत असेल. ओके, ही इनर लेअर, याला मी इनर नाव दिलं आहे. आणि ही कशी आहे तर थिन आहे म्हणजे, आणि हिचं नाव आहे इंटाईल. क्लिअर. पहिली आउटर लेअर, दुसरी इनर लेअर. ज्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे ही जाड आहे, ही थिक आहे. त्याच्यानंतर थोडासा नेक्स्ट पॉईंट पाहू की याच्यातली जी एक्झाइन वॉल आहे, ही एक्झाइन ही कुठे कुठे स्पाइनी असते. म्हणजे याला कुठे कुठे असे स्पाइन सारखे उंचवटे असतात. हे का असतील रे उंचवटे? पोलन ग्रेनला स्पाइन असायचं कारण काय? याला कोणी इजा पडेल का किंवा याला कोणी खाईल का? स्पाइन ही स्पाइनी स्ट्रक्चर कशासाठी असेल? हे स्पाइन्स असतात कशासाठी तर जेव्हा पोलिनेशन होते तर पोलिनेशनसाठी आपल्याला कोणत्या तरी एजंटची गरज लागते. समजून घ्या इन्सेक्ट, जसं हनीबी आली, फ्लावरवर आली हनीबी नेक्टरसाठी येते, तर त्याच्या पायाला चिपकण्यासाठी इथे स्पाइनी स्ट्रक्चर असते. म्हणजे जेणेकरून हे हुक सारखं काम करते. हुक टू गेट स्टिक डाऊन, त्याला चिपकण्यासाठी हुक म्हणून काम करते. आणि हे स्पाइनी स्ट्रक्चर एक्झाइन या वॉलवर असते बाहेर. बरोबर आहे, साहजिक आहे. बाहेरच्या स्ट्रक्चरला जेव्हा हुक्स असतील तेव्हा ते कोणाच्या तरी इन्सेक्टच्या पायाला चिपकतील आणि मग ती इझिली कॅरी व्हायसाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कॅरी व्हायला मदत करते. त्याच्यानंतरचं जे नेक्स्ट स्ट्रक्चर आहे की एक्झाइनची वॉल कुठे कुठे स्मूथ पण असते. म्हणजे जिथे कुठे ठिकाणी ही स्पाइनी आणि काही ठिकाणी आता ही स्मूथ. म्हणजे टोटल कुठे स्पाइन नाही, ही स्मूथ वॉल, ही स्पाइनी आणि स्मूथ. या दोघांमधला एक फरक पाहू. इन्सेक्टसाठी ही स्पाइनी असते. म्हणजे जेव्हा एखाद्या इन्सेक्टनी म्हणजे हनीबीनी ज्याला कॅरी करायचं असेल तेव्हा ही स्मूथ असते, स्पाइनी असते. पण जेव्हा इन्सेक्ट
पॉलिनेट करत नाही, फक्त विंड थ्रू म्हणजे हवा आली आणि पोलन ग्रेन एका ठिकाणाहून दुसऱ्या गेले तर त्याला हुकची गरज नाही, म्हणून अशा वेळेस विंड पॉलिनेशन मध्ये ती स्मूथ असते, ही वॉल स्मूथ फॉर विंड पॉलिनेशन. विंड पॉलिनेशन मध्ये स्मूथ आणि इन्सेक्ट पॉलिनेशन ज्याला आपण बायोटिक पॉलिनेशन म्हणतो, बायोटिक एजंट म्हणतो, तेव्हा तिला जनरली स्मूथ स्पाइनी असते. हे झालं त्याच्या स्ट्रक्चर बाबतीत. आणखी स्ट्रक्चरचं अजून थोडंसं डिटेल घेऊ. डिटेल म्हणजे काय तर हे कशाने बनलेली आहे त्याच्या बाबतीत थोडंसं माहिती पाहू. जनरली प्रश्न विचारतात की हाऊ द वॉल्स ऑफ अँथर ऑर पॉलन ग्रेन्स इज मेड अप ऑफ, कशाची बनलेली आहे असा जर का प्रश्न आला तर काय सांगा, अरे कशाची बनली आहे, कशाची बनली आहे. थोडक्यात पाहू. याची जी बाहेरची वॉल आहे जिला एक्झाईन म्हणतात, ही बनली आहे म्हणजे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर पासून आणि याचं नाव आहे स्पोरोपोलिनियम. हे एक प्रकारचं एक शुगरी सबस्टन्स आहे किंवा एक प्रकारचं असं केमिकल ऑर्गॅनिक एजंट आहे की याच्यापासून ही बनलेली आहे वॉल्स. जनरली ॲनिमल्सची वॉल्स काइटिंग किंवा चिटिंग वगैरे पासून बनलेली आहे. ह्या पॉईंट्स तुम्हाला आठवतात तसे याच्या वॉल्स बनलेले आहे, प्रोटीन्स पासून बनलेले आहे इन शॉर्ट. आणि याची जी इंटाईन वॉल असते ही आतमधली वॉल इंटाईन ही सेल्युलोज आणि पेक्टिन नावाच्या प्रोटीननी बनलेली आहे. सेल्युलोज सगळ्यांना माहिती आहे की प्लांटमध्ये सगळ्यात जास्त काय असते, सेल्युलोज म्हणजे कापसाचा धागा, कापूस, त्याची कंटेंट सेल्युलोज सारखे आहे. हे सेल्युलोज आणि पेक्टिन पासून बनले. म्हणजे याची आतमधली वॉल सेल्युलोजनी आणि बाहेरची वॉल स्पोरुलियन या प्रोटीन्स पासून बनलेली आहे. कशासाठी बनली आहे ही कॉम्प्लेक्स, याच्यासाठी बनली आहे की ही जनरली हार्ड इन स्ट्रक्चर असते, हार्ड, आणि ही न्यूट्रिटिव्ह इन स्ट्रक्चर असते. सेल्युलोज ज्याला प्रोटेक्टिव्ह आणि न्यूट्रिटिव्ह दोन्ही कामं देतात. चला मग आता मेकअप, जेनेटिक मेकअप किंवा त्यांचं बॉडी वॉलचं मेकअप पाहिल्यानंतर आपण त्यांना पोर्स वगैरेच्या बाबतीतली माहिती पाहू. तर जनरली जे मोनोकॉट्स असतात, मोनोकॉट म्हणजे सगळ्यांना मोनोकॉट आणि डायकॉट मी 11th स्टँडर्डला शिकवलं होतं. ज्यांच्या सीटचे 2 इक्वल पार्ट पडतात याला म्हणतात डायकॉट. एक्झाम्पल जर का पाहिलं असेल तर पीनट, वटाण्याची शेंग, पी, त्याच्यानंतर आपला शेंगदाणा, ज्यांचे इक्वल 2 पार्ट होतात त्याला म्हणतात डायकॉट. आणि ज्यांचे पार्ट्सच होत नाही त्याला म्हणतात मोनोकॉट. एक्झाम जवार, मेज. मग जनरली असं म्हणतात की मोनोकॉटमध्ये त्याला फक्त एक कोर असते. जर का हे मोनोकॉटचं पोलन ग्रेन असेल तर याला एक कोर असते. कोर म्हणजे छिद्र, म्हणजे जनरली जर का पाहिलं असेल तर असे छोटे छोटे होल्स क्रिएट असतात, याला कोर म्हणतात. इट इज कॉल्ड एज कोर. एक छिद्र असते. आणि जनरली डायकॉटमध्ये याला तीन छिद्र असतात. म्हणजे इथे काढू आपण आणि इथे जनरेट करू 1, 2 आणि 3 असे 3 मोनोकॉटसाठी 1 कोर आणि डायकॉटसाठी 2 कोर्स असतात. कोर्स कशाला असतील तर सगळ्यांना लक्षात आलं पाहिजे की हा पोलन ग्रेन याच्या आतमध्ये जे मेल डोमिट्स आहे हे त्याला त्या वॉलमधून पास करायचे आहे. मग पास करायसाठी त्याला एक इझी पासवे पाहिजे, सोपी जागा पाहिजे की ज्याच्यातून तो इझिली पास होईल. आणि हा इझी पासवे म्हणजे कोर्समधून ते पटकन असे खाली मागतात, ज्याला आपण पोलन ट्यूब म्हणतो, जे आपण पुढच्या पार्टमध्ये पाहू. ओके, तर हे झालं त्याच्या पोलन ट्यूब बाबतीत. आणि त्याच्यातल्या इन स्ट्रक्चर बाबतीत म्हणजे पोलन ग्रेनचं स्ट्रक्चर कसं आहे, म्हणजे मी याच्यातल्या एका पॉईंटचा हा एक छोट्या पोलन ग्रेनला झूम इन स्ट्रक्चर करून दाखवलं आहे. आणि याच्यातल्या या स्ट्रक्चर सगळे इथे मॅच होतात. सगळ्या पॉईंट्सनुसार आपण ही डायग्राम डेव्हलप केली. ही दुसरी तिसरी काही नसून तर ही डायग्राम आहे पोलन ग्रेनची. आणि या पोलन ग्रेन फॉर्म होण्याच्या प्रोसेसला म्हणतात मायक्रोस्पोरोजेनेसिस. मग याच मायक्रोस्पोरोजेनेसिसच्या बाबतीतले नेक्स्ट पॉईंट पाहायचा आहे की जनरली हा जो पोलन ग्रेन असतो म्हणते हा जनरली युनिसेल्युलर, याच्यात फक्त एक सेल असतो, म्हणजे फक्त एक सेलनी बनलेला. युनिसेल्युलर आणि युनिन्यूक्लिएटेड म्हणजे एक सेल आणि एकच न्यूक्लियस, एक सेल आणि एकच न्यूक्लियस, युनिसेल्युलर आणि युनिन्यूक्लिएटेड. मग सर आताच तुम्ही सांगितलं की याच्यात 2 मेल गमिट असतात, मग या एक सेलचे 2 मेल गमिट कसे बनतात तेच पाहायचं आहे. आफ्टर मॅच्युरिटी झाल्यानंतर एक डिवाइड मायटॉटिकली, म्हणजे इथे आता सेल डिव्हिजनची प्रोसेस येते, मिओसिस आणि मायटोसिस. मायटॉटिकली टू फॉर्म अ हॅप्लॉइड सेल. याच्यापासून हॅप्लॉइड सेल सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये जी प्रोसेस होते याच्यात सगळ्यात पहिले सगळे जे गमिट असतात ते हॅप्लॉइड होतात आणि ते कंबाईन होऊन मग
डुप्लाइड ऑफस्प्रिंग फॉर्म होतो, ज्याला तुम्ही म्हणता जायगोट. ह्युमन्समध्ये पण आपण मेल आणि फिमेल याच्यामध्ये मेलच्या बॉडीतले 23 क्रोमोझोमच्या पेअर, फिमेलच्या बॉडीतल्या 23 क्रोमोझोमच्या पेअर जेव्हा कंबाईन होतील तेव्हा नवीन ऑफस्प्रिंगमध्ये 46 पेअर फॉर्म होतात. हॅप्लॉइड सेल्स फॉर्म होण्यासाठी त्याची मदत होते. म्हणजे इन शॉर्ट आता या एका सिंगल सेलमध्ये, सिंगल सेल आणि सिंगल न्यूक्लिएटेड असलेल्या पोलन ग्रेनमध्ये 2 सेल्स कसे आले आणि यांच्या सेल डिव्हिजन कशी झाली, ही ऍक्च्युली प्रोसेस शिकायची आहे. आणि ही या चॅप्टरमधली सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात इम्पॉर्टंट प्रोसेस आहे, जी आता आपण शिकणार आहे. आणि ती म्हणजे काय, तर दुसरी तिसरी काही नसून डेव्हलपमेंट ऑफ मेल गमेटोफाइट, जी कॉम्पिटिटिव्हच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आणि स्टेट बोर्डाला सगळ्यात जास्त प्रश्न येणारी महत्त्वाची आहे. 3 स्टार लक्षात ठेवा. आजचा क्लास हा सगळ्यात जास्त प्रोडक्टिव्ह होणार आहे तुमच्यासाठी, सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. याच्या भरोशावर आपल्याला येत्या काही दिवसात म्हणजे जे झालेल्या टॉपिक्सवर मी ऑनलाईन क्विज पण सुरू करणार आहे. तुमच्या सगळ्यांसाठी मी ऑनलाईन क्विज सुरू करणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हे जे टॉपिक झाले याची सगळी समरी बुक, नोटबुक, NCERT आणि टेक्स्टबुक दोन्ही वाचून ठेवून तुमचे सगळे कंटेंट जर का रीड आउट झाले असेल तर रोज झालेल्या या टॉपिकवर, आतापर्यंतच्या टॉपिकवर किंवा हा जर का काही लोकांनी चॅप्टर करून ठेवला असेल त्यांच्यासाठी रोज 30 ते 50 मार्कांच्या MCQ रोज एक प्रश्न येईल, त्याच्याखाली 4 ऑप्शन येईल. आपल्याला ती कॉमनली ऑनलाईन लाईव्ह, जेव्हा लाईव्ह म्हणतात ना, लाईव्ह आपण त्याच्या MCQचा टेस्ट घेणार आहोत. त्याच्यासाठी बिलकुल रेडी राहा आणि त्याच्यातल्या प्रश्न जर का लवकरात लवकर सॉल्व्ह करायचे असेल तर चांगल्या पद्धतीने समजून घ्या. आणि आज जो आपण टॉपिक पाहतोय तो आहे डेव्हलपमेंट ऑफ मेल गमेटोफाइट, प्रोसेस ऑफ मायक्रोस्पोरोजेनिसिस. ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. म्हणजे आता आपण काय पाहतोय, फुलातलं अँथरमधले पोलन ग्रेन आणि या पोलन ग्रेनची डिव्हिजन कशी होणार आहे, म्हणजे एका पोलन ग्रेनचे मल्टिपल पोलन ग्रेन्स कसे फॉर्म होतात. सगळ्यांना माहिती आहे की एका कुठल्याही अँथरमध्ये एकच पोलन ग्रेन नसतो, ते मिलियन्स नंबर्सनी असतात. म्हणजे कसे फॉर्म होतात याच्या रिलेटेड तुम्हाला कधी कधी प्रश्न विचारतात की जर का पाहिलं असेल तर एखादी मदर सेल आहे, त्याच्यात 5 पोलन ग्रेन मदर सेल्स आहे आणि या मदर सेल्सची किती डिव्हिजन झाल्यानंतर तुम्हाला 100 पोलन ग्रेन फॉर्म होतील, तुम्हाला 7 पोलन ग्रेन फॉर्म होतील, तुम्हाला 1000 पोलन ग्रेन फॉर्म होतील. हे सगळ्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं इथे मिळतात. चला तर मग आता सगळ्यात पहिले पाहू. आता जो मी तुम्हाला इथे डायग्राम दाखवली होती त्याच डायग्रामचं इथे डेव्हलपमेंट ऑफ गमेटोफाइटमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. आपण जी डायग्राम पाहिली तीच डायग्राम ही आहे. याच्यातली ए डायग्राम काय सांगते, तर ही पोलन ग्रेनचं स्ट्रक्चर आहे. त्याच्या बाहेरची वॉल आहे एक्झाईन, त्याच्या आतमध्ये जी वॉल आहे त्याला एंटाईन म्हणतात, एक्झाईन एंटाईन. त्याच्यानंतर हे जे लिक्विड त्याच्या आतमध्ये असते ते आहे सायटोप्लाझम. आणि यांचं आता जनरेटिव्ह सेलच्या नुसार सिंगल सेल असलेला, सिंगल न्यूक्लियस असलेल्या 2 सेलमध्ये कसा कन्वर्ट होतो, याची डिव्हिजन कशी होते, याची सगळी डिटेल स्टडी आता आपण एका छोट्याच्या फ्लो चार्टच्या माध्यमातून पाहणार आहे. तर एक छोट्याशा त्याच्या फ्लो चार्टची एक छोट्याशा स्टेप तुम्हाला सांगतोय, सगळ्यांनी इकडे कॉन्सन्ट्रेशननी लक्ष द्या. स्टेप नंबर 1 काय होते नेमकी ही प्रोसेस. कुठल्या सगळ्यांना माहिती आहे की या पोलन ग्रेनमध्ये किंवा अँथरमध्ये हे जे 4 चेंबर होते, या 4 चेंबरला आपण मायक्रोकॉइल मदर सेल म्हणतो. आणि ह्या सेलमध्ये डिव्हिजन सुरू असते, त्याच्या आतमध्ये जे सेल्स असतात त्याची डिव्हिजन होते. मग हे मायक्रोस्पोर मदर सेल, ज्याला MMC म्हणतात शॉर्टकटमध्ये, मायक्रोपोर मदर सेल. मदर सगळ्यांना माहिती आहे, मदर पासूनच ऑफस्प्रिंग फॉर्म होईल ना. तर हे मायक्रोकॉइल मदर सेल्स आहे जे जनरली डुप्लाइड असतात. डुप्लाइड 2N म्हणजे डुप्लाइड. सगळे ऑर्गॅनिझमच्या रिगार्डमध्ये आपण आपलं उदाहरण घ्या, सध्या तुम्ही डुप्लाइड आहे सगळेजण आपण, पण जेव्हा रिप्रोडक्टिव्ह फेज येईल तर दोन्ही पॅरेंटचे हाफ कंबाईन होतात, म्हणजे डुप्लाइडचे हॅप्लॉइड होतात. मग आता सध्या मदर ही डुप्लाइड असते असं लक्षात ठेवायचं. मग आता या डुप्लाइडमध्ये जी सेल डिव्हिजनची प्रोसेस होते तिला म्हणतात मायटॉसिस. माझ्या माहितीप्रमाणे जर का तुम्हाला मायटॉसिस समजलं असेल आणि मी मायटॉसिस तुमच्या सगळ्यांना 11वीत क्लिअर केलं, व्यवस्थितरित्या तुमचं क्लिअर झालं असेल 10वीला आणि 11वीला, तर मायटॉसिस म्हणजे काय. मायटॉसिस ही अशी प्रोसेस आहे की ज्याच्यात सिंगल ॲनिमल त्याच्याकडे असलेले सगळे जिनेटिक कॅरेक्टर सेम टू सेम नंबरमध्ये, एकाचे 2 फॉर्म होतात पण जिनेटिक कॅरेक्टर सेम टू सेम नंबरमध्ये जातात, त्याला म्हणतात मायटॉसिस, जे ॲक्च्युली अमिबामध्ये होते. मग काय होते, मायटॉटिक डिव्हिजन होते. आणि मायटॉटिक जर का डिव्हिजन झाले तर इथे तुम्हाला टेट्रॅट पोलन ग्रेन फॉर्म होतात. टेट्रॅट म्हणजे 4 याचे म्हणजे काय 2N वाले. ही झाली पहिली डिव्हिजन, याला आपण पहिली प्रोसेस म्हणतो. म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये काय होईल,
तर मदर सेल्स पासून तिचं मायटॉटिक डिव्हिजन होईल आणि मायटॉटिक डिव्हिजन झालं म्हणजे त्याचं टेट्रॅट स्ट्रक्चर फॉर्म होईल. जे आता आपल्याला इथे पाहायला मिळते एकाचे दोन फॉर्म होते आणि त्याचं जेनेटिक स्ट्रक्चर फॉर्म होईल. पण हे एवढ्याने थांबणार नाही. ऍक्च्युली याच्या रिगार्डिंग जर का पाहिलं असेल तर याच्या आतमध्ये आपल्याला अजून खोल जावं लागेल. म्हणजे काय तर ही एक डिव्हिजन नसून एक स्टेप नसून हे 2 स्टेपचं स्ट्रक्चर आहे. पहा इथं दुसऱ्या स्टेपमध्ये काय होते तर दुसऱ्या स्टेपमध्ये काय होते की जनरली हे जे पोलन ग्रेन्स आहे जे आता टेट्रा स्ट्रक्चरचं हे पोलन ग्रेन आहे याच्यामध्ये 2 डिव्हिजन होतात. नंबर 1 आणि 2. पहिले मायटॉटिक डिव्हिजन आणि दुसरं मायटॉटिक डिव्हिजन. मग समजून घेऊ काय तर हा सिंगल पोलन ग्रेन जेव्हा मायटॉटिक डिव्हिजन करतो पहिलं मायटॉटिक डिव्हिजन करतो तर याच्यात या एका सेलमध्ये हा एक सेल आणि एक न्यूक्लियस आहे तर या एक सेलमध्ये एक नाही तर 2 न्यूक्लियस फॉर्म होतात. मी काय दाखवत आहे इथे चित्र दाखवत आहे. सिंगल सेल हा पोलन ग्रेन आहे याच्यात सिंगल सेल आणि सिंगल न्यूक्लियस होतात. याच्यात पहिलं मायटॉटिक डिव्हिजन झालं एका सेलपासून 2 सेलचं स्ट्रक्चर तयार झालं. याच्यातला जो एक सेल आहे याला व्हेजिटेटिव्ह सेल म्हणतात आणि हा दुसरा आहे याला जनरेटिव्ह सेल म्हणतात. म्हणजे एका सेलपासून 2 सेल स्ट्रक्चर तयार होतात. पहिला व्हेजिटेटिव्ह आणि दुसरा जनरेटिव्ह. इथे नसेल समजलं तर चित्रात पहा. या डायग्राम मध्ये सिंगल सेल आहे दिसतोय सगळ्यांना ओके. तर इथे जो वरचा सेल आहे याला आपण व्हेजिटेटिव्ह सेल म्हणतो आणि खाली जो दिसतो हा जनरेटिव्ह सेल आहे. तुमच्या पुस्तकात छानपैकी डायग्राम दिलेली आहे. क्लिअरली व्यवस्थित झूम करून पहा. या टॉपिकच्या अंतर्गत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ओके. पहिली डिव्हिजन झाली पण पहिल्या डिव्हिजनने नाही इथे मी सांगितल्याप्रमाणे 2 मायटॉटिक डिव्हिजन होतात. दुसऱ्या मायटॉटिक डिव्हिजन मध्ये काय होईल या सेकंड मायटॉटिक डिव्हिजन मध्ये इथे तुम्हाला नॉन मोटाईल मेल गमेट फॉर्म होतात. म्हणजे आता यांची डिव्हिजन होईल सेकंड मायटॉटिक डिव्हिजन आणि नॉन मोटाईल 2 मेल गमेट फॉर्म होतील. आता 1 आणि 2 एका सेलपासून यांची डिव्हिजन होईल. एकाचे 2 तयार होतात. व्हेजिटेटिव्ह सेल तसाच राहतो. व्हेजिटेटिव्ह सेलला काहीच होत नाही. व्हेजिटेटिव्ह सेल तसाच राहतो. पण जनरेटिव्ह सेल एकाचे 2 मेल गमेट फॉर्म करतात. जे तुम्हाला चित्रांमध्ये एकाचे 2 फॉर्म झाले. ही झाली पहिली मायटॉटिक डिव्हिजन. आणि इथे मग आता पोलन ग्रेन्स तुम्हाला मेल गमेटच्या फॉर्ममध्ये तयार होतात. ठीक आहे. म्हणजे इथे 2 डिव्हिजन होतात. स्टेप 1 मध्ये पोलन ग्रेन हेच पोलन ग्रेनची पहिली डिव्हिजन मध्ये 2 सेल्स तयार होतील. त्यातला एक व्हेजिटेटिव्ह आणि एक जनरेटिव्ह सेलच मेल गमेट फॉर्म होतात. कारण जनरेटिव्ह सेल म्हणजे जनरेट करणे तोच रिप्रोडक्शन मध्ये फॉर्म घेणार आहे. व्हेजिटेटिव्ह सेल हा त्याला सपोर्ट करणार आहे त्याला न्यूट्रिशन देणार आहे त्याला ग्रो करण्यासाठी मदत करणार आहे. जनरेटिव्ह सेल ग्रो होणार आहे जनरेट होणार आहे आणि याच्याच पासून 2 मेल गमेट्स फॉर्म होणार आहे. मग आता याच्या रिलेटेड तुमच्या रिगार्डिंग हा सगळ्यात महत्त्वाचा पोर्शन आहे. या प्रोसेसला काय म्हणतात मायक्रोस्पोरोजेनेसिस मीन्स फॉर्मेशन ऑर डेव्हलपमेंट ऑफ मेल गमेट इनसाइड द पोलन ग्रेन इनसाइड द अँथर इनसाइड द पोलन ग्रेन. इट इज कॉल्ड ॲज मायक्रोस्पोरोजेनेसिस. म्हणजे आजच्या टॉपिकच्या अंतर्गत आपण काय शिकलो तर आपण शिकलो की अँथरच्या आतमध्ये पोलन सॅक्स असतात. पोलन सॅकच्या आतमध्ये पोलन ग्रेन्स असतात आणि हे पोलन ग्रेन डेव्हलप होतात. त्यांची डिव्हिजन होते आणि डिव्हिजन होऊन हे तुमच्यासाठी 2 मेल गमेट फॉर्म करतात. मग हे जर का तुम्हाला आजची ही सगळ्यात कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे ज्याला आपण मायक्रोस्पोरोजेनेसिस म्हणतो. या प्रोसेस जर का तुम्हाला अंडरस्टँड झाली असेल तर मग आता पटापट तुम्हाला पुढचं काम करायचं आहे. पुढचं काम म्हणजे काय तर आता मी तुम्हाला छोटंसं काम देणार आहे म्हणजे होमवर्क देणार आहे आणि या होमवर्कच्या अंतर्गत तुम्हाला ते होमवर्क पूर्ण करायचं आहे. आजचा टॉपिक जर का तुम्हाला व्यवस्थितरित्या अंडरस्टँड झाला जर का तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पाहिला सगळे टॉपिक जर का तुमचे क्लिअर झाले तर पटकन आपण आज होमवर्क घेऊ. तुमच्या ब्रेन पॉवरचा यूज करायचा आहे. तुमचं सगळं नॉलेज अप्लाय करायचं आहे आणि खालील प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. पहिला प्रश्न फाइंड आउट द 5 युजेस अँड बेनिफिट ऑफ पोलन ग्रेन. म्हणजे झाडांना जे पोलन ग्रेन्स असतात त्याचा यूज काय कुठे उपयोग होतो त्याचे 5 युजेस लिहायचे शोधायचे. पुस्तकात सगळे रीडिंग कराल तर हे मिळेल नाही तर मिळणार नाही. नंबर 2 दुसरा जर का पाहणं असेल फाइंड आउट द व्हायबिलिटी अँड स्टोरेज कॅपॅसिटी ऑफ पोलन ग्रेन. ज्याप्रमाणे सीड जसं मी लोटसचं सीड घेतलं तर 1000 वर्ष त्याची व्हायबिलिटी आहे. म्हणजे 1000 वर्षानंतर जर का मी लावलं तर लोटसचं झाड लागते. तसं पोलन ग्रेनची व्हायबिलिटी कॅपॅसिटी किती आहे किती दिवस राहते त्याचा लाईफ स्पॅन किती आहे म्हणजे सस्टेबिलिटी पिरियड किती आहे तो तुम्हाला शोधून काढायचा आहे. नंबर 3 राईट द 2 हार्मफुल इफेक्ट ऑफ पोलन ग्रेन्स फॉर ह्युमन्स. जनरली पोलन ग्रेन्स हे फ्लावर्सच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे सगळ्या इन्सेक्टच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे पण ह्युमन्ससाठी ते कधी कधी हार्मफुल आहे. म्हणजे जर का एखादं उदाहरण जर का पाहिलं असेल तर बऱ्याचशा लोकांना
एलर्जी असते. एलर्जी ऐकले? एलर्जी, काहींना धुळीची एलर्जी असते, काहींना पोलन ग्रेनची पण एलर्जी असते. म्हणजे या फुलातून निघणारे हे जे परागकण आहे हे जर का नाकात गेले तर हे इरिटेशन करतात आणि मग आपल्या बॉडीला प्रॉब्लेम होतो. पोलन ग्रेन्स कशी वुमनसाठी याचे 2 हार्मफुल इफेक्ट शोधून काढायचे. आणि याच्यातला सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न जे आजच्या खरंच टॅलेंटेड जे पोरं आहेत, जे खरं अभ्यास करतात, ज्यांना बायोलॉजीचं रिगार्डिंग इंटरेस्ट आहे, या पोरांसाठी आज खरं चॅलेंज मी तुमच्यासाठी दिलं आहे. MST CET आणि नीटच्या पोरांसाठी तुम्हाला हे 2 प्रॉब्लेम सोडवायचे आहे. स्टेट बोर्डच्या मुलांना येत असेल त्यांनी ट्राय करायचं, पण कॉम्पिटिटिव्हच्या पोरांनी हे 100% ट्राय करायचं. मग पहा त्याचा पहिला प्रश्न काय म्हणतो, हाऊ मेनी मायटोटिक डिव्हिजन, म्हणजे किती मायटोटिक डिव्हिजन रिक्वायर्ड आहे फॉर फॉर्मेशन ऑफ ऑर द फॉर्मिंग अ नंबर ऑफ पोलन ग्रेन. 25, 50, 75 आणि 100. म्हणजे एखाद्या मदर सेल पासून 25 पोलन ग्रेन फॉर्म करायचे आहे, 50 करायचे, 75 करायचे आणि 100 करायचे आहे. किती मायटोटिक डिव्हिजन होतील? जसं आता मी सांगितल्याप्रमाणे ही एक मायटोटिक डिव्हिजन आहे. किती मायटोटिक डिव्हिजन? पटकन सॉल्व करायचं बसल्या बसल्या, पटकन बुक काढायचा, सर्च करा, शोधा आणि याचं उत्तर शोधा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मेन प्रश्न जो कॉम्पिटिटिव्हला नेहमी विचारतात आणि स्टेट बोर्डला जर आला तर 5 मार्कांसाठी वर्ड प्रॉब्लेममध्ये येईल. बायोलॉजीमध्ये सुद्धा वर्ड प्रॉब्लेम असतात. लक्षात ठेवा, हा सगळ्यात हार्ड पोर्शन आहे. तुम्ही व्यवस्थित लक्ष नाही दिलं, व्हिडिओ मिस केला तर तुम्हाला हे समजणार नाही, म्हणून लक्ष द्या. काय म्हणतात, इन अँड अँजिओस्पर्मिक प्लांट, म्हणजे ही डिस्कस करा प्लांटमध्ये, इट हॅज 10 फ्लावर, याला 10 फुलं आहेत. ईच फ्लावर हॅज 10 स्टेमन, या प्रत्येकाला 10 अँथर्स आहे. स्टेमन्स म्हणजे अँथर्स आहे. या अँथर्समध्ये 10 ईच पोलन चेंबर्स हॅव 10 मायक्रोस्पोर मदर सेल, म्हणजे प्रत्येक पोलन चेंबरमध्ये 10 मायक्रोपाईल मदर सेल्स आहेत, जे आता सांगितलं ज्या पोलन ग्रेनला डेव्हलप करतात त्या. देन हाऊ मेनी पोलन ग्रेन्स विल दॅट प्लांट प्रोड्यूस, म्हणजे हे किती पोलन ग्रेन्स तयार करतील. म्हणजे एखाद्या याच्यात इतके मदर सेल्स असतात तर हे किती पोलन ग्रेन्स फॉर्म होतात. मी आता सांगितलं पोलन ग्रेन्स मिलियन्स नंबर्समध्ये असतात. कसे फॉर्म होतात आणि किती फॉर्म होतात, पटापट डोकं लावा, ब्रेन पॉवर यूज करा, तुम्ही शिकलेलं सगळं नॉलेज अप्लाय करा आणि पटापट होमवर्क सॉर्ट आउट करा. हे होमवर्क आपण उद्याच्या लेक्चरला डिस्कस करू. उद्या आपण ज्याप्रमाणे आज आपण पोलन ग्रेनबद्दल डिस्कस केलं तर उद्याच्या लेक्चरमध्ये आपण फिमेल पार्ट, ज्याला आपण ओव्ह्यूल्स म्हणतो, तर मेगास्पोरोजेनेसिस, हे मायक्रोस्पोरोजेनेसिस होतं, ते मेगास्पोरोजेनेसिस आहे. त्या मेगास्पोरोजेनेसिस बाबतीत डिस्कस करू. सगळ्यांनी उद्याच्या लेक्चरला हजर राहायचं, सगळं ओके करून रेडी करून, बाकी सगळ्या तोपर्यंत घरीच राहा, सेफ राहा. आम्ही सगळीच्या सगळी व्हिडिओ लेक्चर्स तुमच्यापर्यंत आणतोय, पोहोचवत आहे. सगळ्यांनी व्यवस्थित स्टडी करा. ऑल द बेस्ट, स्टे सेफ, स्टे होम. ओके, टी यू, बाय.